व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत शेवयांची खीर. इथे मी रंगीत शेवई घेतलेली आहे. जर तुम्ही शेवई करून घेणार असाल तर तुमच्या जेव्हा आपण कधीही शेवईवालीकडून शेवई करून घेतो तिला रवा वगैरे देऊन, तर बऱ्याच वेळा कलरवाल्या शेवयाही बनवून मिळतात. आमच्या इथं रंगीत शेवयाही बनवून मिळतात. तर ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात, गुलाबी, हिरवा, ऑरेंज, येलो. तर इथं मी केसरी कलरच्या शेवया करून घेतलेल्या आहेत. ह्या रव्याच्या शेवया नॉर्मली ज्या आपण शेवई बनवून खातो ना, तर त्या शेवया आहेत या. तर ह्या मी 1 वाटी शेवई घेतलेली आहे. ही कच्चीच शेवई आहे. हिला आपण आता तुपामध्ये भाजणार आहे. इथं घेतलेलं आहे 1 लिटर दूध. हे गाईचं दूध आहे, म्हणजे कुठलंही दूध घ्या, फुल फॅट घ्या किंवा नॉर्मल घ्या, कुठलंही चालेल. थोडीशी वेलची पूड, काजू बदामचे तुकडे, आणि इथं मी घेतलेलं आहे हे दुधामध्ये भिजवलेलं थोडंसं केसर. आणि आता आपण हे शेवई बनवायला सुरुवात करूया, शेवयांची खीर. हे पहा, इथे मी कढई घेतलेली आहे आणि दुसरीकडे ना आपण गॅसवर दूध तापायला ठेवायचं आहे. आता मी तापून थंड केलेलं दूध आहे हे, त्यामुळे आपल्याला खीर बनवायची तर आपल्याला गरमच दूध लागणार आहे. त्यामुळे मी ते दूध परत गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण शेवई भाजून घ्यायची आहे तुपामध्ये. सगळ्यात आधी हे पहा, इथे मी 1 चम्मच तूप घेतलेला आहे. सगळ्यात आधी तर त्या तुपामध्ये ना आपण सगळ्यात आधी काजू बदाम थोडेसे हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवा, नाही तर काजू बदाम करपून जातील आणि तूपही करपून जाईल. हे पहा, छान असे गोल्डन ब्राऊन करायचे आपल्याला. तुम्ही ह्याच्यात तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथे काजू आणि बदामचे तुकडे टाकते. आणि तुम्हाला जर या केलेल्या शेवया नाही मिळाल्या, तुम्ही रेडीमेड शेवईचं पाकिट आणून जरी ही खीर केली तरीही चालेल. पण नॉर्मली आपल्या प्रत्येकाच्या घरी आपण शेवया या तर मशीनवर बनवतो किंवा बनवूनही घेतो, त्यामुळे अवेलेबल असतात. नसल्या तर तुम्ही पाकिटातली शेवई घेतली तरीही चालेल 1 वाटी. हे पहा, आता आपले ड्रायफ्रूट झालेले आहेत भाजून. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. जास्त वेळ ह्याला जास्तही ब्राऊन करायचं नाही आहे, कारण हे ह्याच्या उष्णतेत आणखीन गरम ह्याचा कलर चेंज होतो. हे पहा, आता आपण काय करणार आहे, जी शेवई आपण घेतली होती ना 1 छोटी वाटी, हे पहा, ती आपण छान अशी मस्त भाजून घ्यायची आहे. नॉर्मली जी अशी पांढरी रंगाची शेवई येते ती तुम्ही वापरलीत तरी चालेल. ही फक्त कलर टाकलेली आहे, ह्याच्यात बाकी काही डिफरन्स नाही आहे. ह्या रव्याच्याच शेवया छान असं मीडियम आचेवरती आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे. लो फ्लेमवर मी छान अशा या शेवया ना मस्तपैकी भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, ह्या शेवयांना काढायचं नाही आपल्याला बाहेर कढईतून. तर आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकून या थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपण आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि छान ही शेवई ना शिजवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण जेव्हा दुधात शेवई टाकतो तर शेवई दूध पिते आणि खूप घट्ट होते खीर. त्यासाठी कधीही थोडंसं पाणी टाकून जर तुम्ही शेवई शिजवून घेतली आणि मग जर ती दुधात ॲड केली ना, तर जास्त खीर घट्टही होत नाही आणि शेवईही जास्त दूध पित नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही खीर बनवताना. आता हाय फ्लेमवर ही शेवई शिजवून घ्यायची आपल्याला. हे पहा, आता 2 मिनिटं झालेली आहे. हाय फ्लेमवर आपण ही छान अशी शेवई अशी शिजवून घेतलेली आहे. ही जास्तही आपल्याला शिजवायची नाही बरं. काय, आम्ही इथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे 1 वाटी शेवईसाठी. आणि हाय फ्लेमवर मी ही शेवई शिजवून घेतली. जर तुम्ही लो फ्लेम केली ना तर हिचा लगदा होऊ शकतो. आता आपण काय करायचं आहे, ही साईडला काढून घ्यायची आहे कढई. आणि जे दूध आपण तापवायला ठेवलं होतं ना, ते गरम दूध आपण घ्यायचं आहे.
आता या गरम दुधामध्ये आपण हळूहळू ही शेवई टाकायची आहे, जे दूध आपण तापवलंय ना त्याच्यामध्ये. हे पहा अशा प्रकारे. हे पहा असं थोडंसं दूध टाकून काढून घ्या राहिलेली शेवई कढईतली. हे पहा पूर्ण आपण शेवई काढून घेतलेली आहे. आता ही दुधामध्ये पण छान अशी उकळून देणार आहे शेवई. हे पहा उकळी तर आलेलीच आहे, कारण आपण तापायला ठेवलं होतं दूध. हे पहा 1-5 मिनिटं आपण ही उकळणार आहे आणि उकळतानाच आपण ह्याच्यामध्ये केशरचं दूध टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या खिरीला कलरही छान येईल. आता आपण ह्याच्यात टाकायची आहे 1 चिमूट भरून वेलची पूड. आणि आता गॅसची फ्लेम आपण लो करायची आहे आणि ह्याच्यात साखर टाकायची आहे. हे पहा आता इथं मी साखर टाकतीये. तर इथे टोटल माझी ही छोटी वाटी आहे ना, ह्या मी 4 वाट्या साखर टाकलेली आहे. तर ही ना एका वाटीमध्ये 1.5 टेबलस्पून साखर बसते माझ्या. आता मी 4 वाट्या टाकलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये 4 वाट्या टाकलेल्या आहेत. आपण कंटिन्यूस आता हलवायचं आहे, कारण लो फ्लेम केली आपण, शेवई खाली चिकटली नाही पाहिजे. टोटल मी ह्या 1 लिटर दुधासाठी 4 वाट्या साखर टाकलेली आहे. ही छोटी वाटी 4 टाकलेली आहे आणि ही 1.5 टेबलस्पून ह्याच्यात साखर बसते. त्यामुळे मी टोटल 6 टेबलस्पून साखर इथं वापरलेली आहे 1 लिटर दुधासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. आता हे छान अशी आपण उकळून घ्यायची आपली खीर. हे पहा आता आपली खीर उकळती ना, मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे, म्हणजे साखर पटकन विरघळेल आपल्या खिरीमध्ये छान अशी. आणि हे पहा अजिबात शेवई आहे ना, शेवईचा लगदा वगैरे होत नाही, त्यामुळे काळजी करू नका आणि लगेच शिजते. आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स जे आपण तळले होते ते टाकूयात. थोडे मी गार्निशिंगसाठी तसेच ठेवत आहे. छान अशी खीर आहे ना, आता आपण कमीत कमी 5 मिनिटं उकळून देणार आहे. हे पहा 5 मिनिटं झालेले आहेत. आपण शेवई शिजवली आणि हे पहा किती घट्ट अशी आपली खीर तयार झालेली आहे. आणि कलरमुळे शेवया किती छान दिसत आहेत दुधामध्ये, तुम्ही बघू शकता. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता ही खीर तयार आहे, झालेली आहे. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, बघू शकता तुम्ही, आपली छान छान सुंदर अशी शेवयांची खीर तयार आहे. तुम्ही कुठल्याही सणाला तुम्हाला गोड खाऊशी वाटलं, कधीही तुम्ही ही खीर बनवून एन्जॉय करू शकता. आणि ह्या घरगुती बनवून घेतलेल्या शेवयांपासून केलेली खीर आहे. ह्या मी विकत पॅकेटच्या शेवया आणलेल्या नाही आहेत, ह्या मी बनवून घेतलेल्या आहे खास रवा देऊन. त्यामुळे तुमच्याकडे जर नसेल, तुम्ही पॅकेटच्या वापरल्या तरीही चालतील. हे पहा कसं दिसतात आपल्या शेवयांची खीर. मी तुम्हाला जवळून दाखवते ह्याचं लुक. हे पहा मी कसं छान त्यांना गार्निश केलेलं आहे काजू आणि बदाम टाकून. जर तुम्हाला माझी ही खीरची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.